हा रथ सप्तमीला सूर्याचा सण म्हणून आपण साजरा करतो कारण या दिवशी सूर्याचा जन्म झालेला आहे तर कोणाकडून काश्विम मुनी तुम्हाला ऋषी मुनीची नावं माहिती आहेत ना विश्वामित्र वगैरे ऐकले

ॐ रवये नमः ॐ सूर्याय नमः ॐ नमः, ॐ खगाय नमः ॐ पूष्णे नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ मरीचये नमः ॐ आदित्याय नमः ॐ सवित्रे नमः ॐ अर्काय नमः ॐ भास्कराय नमः ॐ मित्राय नमः ॐ रवये नमः ॐ सूर्याय नमः ॐ भानवे नमः ॐ खगाय नमः ॐ पूष्णे नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ मरीचये नमः ॐ आदित्याय नमः ॐ सवित्रे नमः ॐ अर्काय नमः ॐ भास्कराय नमः ॐ मित्राय नमः ॐ रवये नमः ॐ सूर्याय नमः ॐ भानवे नमः ॐ खगाय नमः ॐ पूष्णे नमः ॐ हिरण्यगर्भाय नमः ॐ मरीचये नमः ॐ आदित्याय नमः ॐ सवित्रे नमः ॐ अर्काय नमः ॐ भास्कराय नमः ॐ मित्राय नमः

रथसप्तमी निमित्त आदरणीय मॅडम आमच्याकडे आल्या आणि खरंच आमच्या मुलांना खूप मोलाद असं तरी मार्गदर्शन केलं की आपली काळाची जी आपल्याची गरज आहे की शालेय मुलांना सूर्यनमस्कार घालता आले पाहिजे त्याचबरोबर त्याचा आपल्याला पुढच्या जीवनामध्ये सुद्धा त्याचा आपल्याला खूप उपयोग होतो आणि खरंच आज आदरणीय दर्णी मॅडम येऊन आमच्या मुलांना खूप छान प्रात्यक्षिक दिलं मार्गदर्शन सुद्धा केलं आणि त्याचबरोबर स्पर्धा सुद्धा आपल्या मुलांच्या त्यांनी घेतल्या आणि या स्पर्धेचं बक्षीस समारंभ Gracias. <laughs>